ही गाईज वेलकम टू सोनालीज फॅशन टिप्स ब्लाऊज डिझाईन चॅनलमध्ये. आज आपण रिपब्लिक डे म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त व्हाईट कलरच्या साडीलाच शोभेसे असे ब्युटिफुल लेटेस्ट पोटली बटन डिझाईन आपण बनवणार आहोत.
फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच ब्युटिफुल लेटेस्ट डिझाईन मी तुम्हाला व्हिडिओद्वारे अपलोड करत राहील. त्यासाठी आपण सबस्क्राईब बटनला क्लिक करा, बेल बटनलाही क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. भेटूया तर मग पुढच्या अशाच एका ब्युटिफुल डिझाईनसोबत. तोपर्यंत बाय.